3D व्हिडिओ नको बनवू, आता खूप झाले 3D व्हिडिओ. आता बीट्स ने बॉयज स्टेटस एडिटिंग बनव बाबा. तुझ्या विना मला जमना ग, कशात मन हे रमना ग. तुझ्या विना मला जमना ग, कशात मन हे रमना ग. असा तू अप्रूप किराणा ग, बघून मन काय भराना ग. It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या. प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवायला भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. मार्केट आता आपलाय. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. शिवराय स्वागत आहे तुमच्या तडकाच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत का आजचा काय व्हिडिओ आहे तो पद्धतशीरितेमध्ये. आजचा काय व्हिडिओ 3D नाही तर पण ॲटिट्यूड बीट्स ने स्टेटस एडिटिंग आहे. पण काय विषाड आहे, नादच कोळा आहे. त्यामुळे व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही स्टार्टिंगला बघितला असेल. तशा प्रकारे मला व्हिडिओ आवडला आहे, म्हणजे तुम्हाला आवडला, त्यामुळे त्याच्यात काय वादच नाही. नक्की लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. कारण की आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यामध्ये आपण फक्त टॉप 5 कमेंट निवडून तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला शाउटआउट देत असतो. ते पण एकदम विशाल स्टाईलमध्ये. त्यामुळे नक्की एक व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक येतो. प्रत्येक व्हिडिओ बघायचा व शिकायचा असेल तो पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये व फ्री मटेरियल सोबत, तर कायचं आपलं चॅनल आत्ताच एक सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला ती ऑलटी सेट करायची, म्हणजे तुम्हाला काय जे काय आजचे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते तुम्हाला त्याची काही नोटिफिकेशन फ्री आहे की पासवर्ड आहे त्याची पण दिली जाईल. व व्हिडिओ आपले डेली येत असतात यूट्यूबवर चॅनलवरचे, तिची पण नोटिफिकेशन देत असतं. त्यामुळे नक्की ऑलटी सेट करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत आपल्याला आचेटिंगला काही जे काही व्हिडिओचे मटेरियल लागणार आहे तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक, त्या वेबसाईटवर जायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही जिथून काही तुम्हाला जे काही मटेरियल लागेल ते वेबसाईटवर तुम्ही घेऊ शकता. बीटमार्क 3D म्हणजे काही तुमचं काही शेक बीट जे आहे ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासोबत तुम्ही जर का आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केले असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. कारण की आपण टेलिग्राम चॅनल एडिटिंग बाबतीत जे काही व्हिडिओचे डेलीचे मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये अपलोड करत असतो. त्यामुळे काही विषय नाही, नक्की जॉईन करून ठेवा. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही व्हिडिओ एडिटिंगला काही प्रॉब्लेम अडचणी येत असेल तर बेस्ट पॉईंट कायचं आपला इन्स्टाला फॉलो करायचा आहे. कारण की आपण इन्स्टा एडिटिंग बाबतीत जे काही प्रॉब्लेम्स अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करत असतो. प्रश्न भाषेची पद्धतशीरितीमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे नक्की फॉलो करा आणि स्टोरी अपडेट होऊन आपले अपडेट बघत चला म्हणून लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बिंदास फॉलो करून टाका. चला आपण जरा न घालवता तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर आपले जे काही मोबाईल आहेत त्याच्या स्क्रीनच्या मेंडवरती आपण आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ आपला शनिवारवरती एकदम विशाळ व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्की लाईक करा. आणि त्यासोबत आपल्याला एडिटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर काहीच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सवर वेबसाईटवरून करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवरती पिन आहे प्रो व्हर्जन, तर ते तुम्हाला सारी सिम्पली डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर डाउनलोड केल्यानंतर काय यायचं आहे तुम्हाला सारी सिम्पली बीटमार्क आणि शेके बीट जे काही प्रेसेट आहे आणि काही जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते वेबसाईटवरती मिळणार आहे. त्यामुळे तिथून ते डाउनलोड करून घ्यायचे आहेत. तर घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सारी सिम्पली मी ते अलाइट मोशन ॲप ओपन करून दाखवतो. तर तुम्हाला मी ते दोन्ही प्रोजेक्ट आधीचे इम्पोर्ट केलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे प्रोजेक्टचे ऑप्शन तुम्ही ते बघू शकता. तर तुम्हाला इथे दिसत आहेत, इथे बघू शकता बीटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन, शेकी बेट प्रेसेट बाय प्रणव क्रिएशन. तर आपले काही इथे काही प्रोजेक्ट दोन्ही इनपुट झाले तर तुम्हाला ती ओपन करून टाकतो. बेटचा ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काही वॉटरमार्क दिसत असेल तर तुम्ही म्हणत असाल तर यांनी सांगितलं विदाऊट वॉटरमार्कचे तुम्हाला अलाइट मोशन लागत असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा वेबसाईटवरून डाउनलोड करा. आणि याच्याकच वॉटरमार्कची अलाइट मोशन हे कसं तर माझी काही प्ले स्टोअरची ॲप्लिकेशन आहे तर मी इथे मेंबरशिप घेतली होती. मेंबरशिप इथे संपलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अलाइट मोशनचं दिसत आहे. त्याच्यामध्ये काय त्याच्यावर काय आपल्याला काही लक्ष द्यायचं नाही. तर काय करायचं आपल्याला व्हिडिओशी मतलब आहे. तर काय करायचं आहे, हे 2 एक्स्ट्रा लेअर दिले आहेत त्यासाठी मी डिलीट करायचे आहे. तर डिलीट केल्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारे सॉंग आणि डायलॉग आलेले आहेत. त्याच्यानंतर फर्स्ट नंबरच्या बीटवर द्यायचं आहे. प्लस गेली करून मीडियावरती जाऊन मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे आणि आपलं जे काही मटेरियल फोटोचं नाव आहे बीट1 ते ओपन करा. तर ओपन केल्यानंतर काय आहे तुम्हाला ऑलरेडी एक व्हिडिओ एडिट करून दिला आहे. सॉंग तुम्हाला काय त्याच्यामध्ये खाली जायचं ऑलरेडी. तर बघू शकता एकदम ट्रेंडिंगनुसार आणलं म्हणून काही विषय नाही. फर्स्ट ट्रेंड आहे आपला. त्याच्यानंतर काय तुम्हाला इकडे बीटवरती यायचं एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करायचा 1 सेकंदाला यायचं बरं का.
नातकुळा आहे त्याच्यानंतर एक्स्ट्रा पार्ट कट करा आणि त्या बीटवरती येऊन 2 पॉईंटच्या 17वरती येऊन प्लस क्लिक करा. व्हिडिओवरती जायचं आहे मटेरियल फोटोमध्ये जाऊन तुम्हाला जो काही इमेजेस दिले आहेत ते अशा प्रकारे काही झूम करायचे आहे. तर झूम करून अशा प्रकारे इकडे काही ॲडजस्टमेंट करा. तर काय करायचं आहे तुम्हाला इथे सिम्पली कट द्यायचं आहे. तर अशा प्रकारे जेवढे काही तुम्हाला मी इमेजेस दिले आहे पाहून ते तुम्हाला घ्यायचं अशा प्रकारे काही झूम करायचं आहे आणि असे काही एक एक करून सेट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे काही मी तुम्हाला इकडे सेट करून दाखवतो. तर अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले असेल तर पटकन सबस्क्राईब नावाचं बटन आहे ते दाबा. त्याची सारे बेल घंटी आहेत ती ऑलरेडी सेट करा म्हणजे तुम्हाला आपली जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे त्याचे डेली नोटिफिकेशन व जे काही फ्री मटेरियल असतं त्याची पण नोटिफिकेशन आणि व्हिडिओची पण नोटिफिकेशन एकसंग मिळाली जाईल. त्यामुळे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो काही तो पूर्ण बघत चला. कारण की व्हिडिओमध्ये काय एकदम स्टेप बाय स्टेप कन्सेप्ट समजवल्या असतात तर तुम्हाला काय ते काही समजत नाही आणि कमेंट करता किंवा हे व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड होत नाही किंवा ही व्हिडिओ कसा एडिट करायचा. तर त्यासाठी सर्वांनी काय करायचं आपला जो काही व्हिडिओ असतो तो कंपल्सरी पूर्णपणे बघत चालायचं आहे. म्हणजे काय तुम्हाला काही जे काही व्हिडिओ एडिटिंग आहे त्याला काही प्रॉब्लेम अडचणी येणारच नाही. तर याच्यामुळे काय पाहून तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे जेवढे काही इमेजेस आलेले आहेत त्यांना आपण अशा प्रकारे इकडे काही ॲडजस्टमेंट करताय. तर अशा प्रकारे तुम्हाला काहीच सेट करत चालायचं आहे. तर बघू शकता इथे काही झूम करा परत इथे जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करा आणि त्याच्यानंतर पुढचा काही जे काही इमेज आहे तो परत घ्यायला सुरुवात करा. कारण की इथे काय तुम्हाला काही जे इमेजेस दिले आहेत ते काही तुम्हाला कमी पडू शकतात त्यांच्यामुळे तुम्हाला काही इमेजेस इथे रिपीट करून डबल घ्यायचे आहे. तर काही विषय नाही इथे ॲडजस्ट करून तुम्हाला काही कट करून घ्यायचं आहे. तर लाईक करा. तर इथे बघू शकता तुम्ही जे काही व्हिडिओचे जेवढे काही बेटमार्क होते आपण त्यानुसार इथे सर्वांना बेटमार्क आणि जे काही इमेजेस आहेत ते सेट केलेले आहेत. तर याच्यानंतर काय यायचं तुम्हाला व्हिडिओच्या फर्स्ट नंबरच्या बीटवरती यायचं आहे. तिथून तुम्हाला काय यायचं इमेजच्या फर्स्ट नंबरच्या बीटमार्कवरती येऊन प्लस वगैरे करून मीडियावरती जायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय इथे इमेजला काही जे काही शेकीपेट आहेत ते लावायचे. तर त्यासाठी काय करायचं आहे साधी सिम्पली बॅक यायचं आणि आपलं जो काही शेकीपेट कॅमेराची म्हणजे काही प्रेसेडिंग आहे त्याच्यामध्ये जायचं आहे आणि फर्स्ट इमेजचा इफेक्ट इथे काय तो 3 जाऊन कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे आणि आपला जो काही बीटचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय साधी सिम्पली फर्स्ट नंबरचा काही इमेज आहे त्याच्या लेअरवरती क्लिक करा. इफेक्ट्स ऑन थोडं पेस्ट टू बेट्स करा. परत सेकंडच्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्स ऑन थोडं पेस्ट टू बेट्स करून टाका. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढे काही इमेजेस आपण ॲड केलेले आहेत तर तेवढ्यांना अशा प्रकारे इथे क्लिक करून इफेक्ट पेस्ट करत चालायचं आहे. तर एकदम इझी ट्रिक आहे तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने सांगत असतो. तर त्याच्यामुळे काय व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघू शकता अशा प्रकारे काही आपण इथे इफेक्ट पेस्ट करत आहे. तर बघू शकता म्हणून ही काही इमेजची काही तुम्हाला मोठी लेअर दिसली असते इथे आपल्याला काही वेगळा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे त्याला सोडून द्यायचं आहे आणि पुढचे जे काही 3 इमेज आहेत त्याला पण हाच इफेक्ट तुम्हाला घ्यायचा आहे पेस्ट करायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे. तर म्हणून आपण इथे काही सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट केला आहे एक इमेज सोडून तर त्याला वेगळा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर काय तुम्हाला जो काही सेकंड इमेज दिला आहे त्याच्या 3 डाऊन कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर साडी बॅक यायचा आणि आपला जो काही बीटचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय साडी सिम्पली आपला जो काही इमेज एक राहिला होता त्याला इफेक्ट इथे क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचा आहे. तर पेस्ट केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता जे काही मटेरियल आपलं होतं इफेक्ट्स ते आपण प्रत्येक इमेजला इकडे पेस्ट केलं आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे तुम्हाला इथे साडी सिम्पली प्लस सायकलटी क्लिक करायचं आहे. प्लस सायकल क्लिक करून मीडियावरती जाऊन मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी काय अशा प्रकारे एक शॅडो दिली असणार आहे ती शॅडो ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे ॲड करा. त्याला काही अशा प्रकारे एक व्हिडिओच्या लास्टला येऊन खेचून घ्या. तर खेचल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे साडी सिम्पली इथे येऊन प्लस सायकल क्लिक करून मीडियावरती यायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक इमोज मिळेल तो इमोज ॲड करा. तर अशा प्रकारे इकडे खाली काही तुम्ही इथे सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला साईज मोठी करायची असेल तर इथे मोठा असे 3रं ऑप्शन दिले आहे त्याच्या जाऊन करू शकता. एवढं काही विषय येत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे आपण इथे काही तुम्हाला काही झूम करून दाखवलं आहे. तर याच्यानंतर व्हिडिओच्या लास्टला पेन जे इमोज आहे तो खेचून घ्यायचा आहे. तर खेचल्यानंतर घ्यायचं आहे परत तुम्हाला इथे प्लस सायकल करून मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही फायर ओरलीचा काही एक इफेक्ट दिला आहे राड आहे तो ॲड करा आणि काही एक्स्ट्रा पार्ट त्याचा काही निम्मा कट करायचा आहे. तर अशा प्रकारे कट केल्यानंतर त्याच्या लेअर जाऊन इथे काय याचं कॉपी लेअर करायचं आहे. कॉपी केल्यानंतर म्हणजे काय आपल्याला डायरेक्ट इथे पेस्ट म्हणजे प्रत्येक इमेजच्या इथे काही स्टार्टिंगला डायरेक्ट आपण ऑलरेडी डायरेक्ट पेस्ट करू शकतो एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर तुम्ही ते बघू शकता आपण काही पेस्ट करत आहे प्रत्येक इमेजच्या पुढे तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट करत चालायचं आहे. तर काय तुमचा काही जो काही व्हिडिओ आहे तो एकदम परफेक्टमध्ये होऊन जाणार आहे. तर भावांनो काय करायचं आहे आपल्याला इथे बिल्डिंग करून घ्यायचं आहे. तर याला पण बिल्डिंग करून घ्यायचं आहे. तर याला आपण कॉपी करूया आणि याला बिल्डिंग करूया.
लायटन करा. परत जो काही पुढचा आहे तुम्ही ॲड केला त्याला पण लायटन करून घ्या. तर म्हणून अशा प्रकारे जेवढे काही ॲड केले होते आपण त्यांना लायटन केलं आहे. त्याच्यानंतर लायटनचा डायरेक्ट एक कॉपी केलेला आहे, तर तो डायरेक्ट कंटिन्यू पुढे पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे कंटिन्यू जो काही पुढचा आहे त्याला पण पेस्ट करा. त्याच्यानंतर पुढच्याला पेस्ट करा. तर अशा प्रकारे आपण जो काही फायर ओरले आहे तो सर्व काही ॲड केला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंग लिहून प्लसच्या क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक बॉर्डर मिळेल, ती साडी सिम्पली ॲड करून व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जो काही आजचा काही व्हिडिओ होता तो आपला झालेला आहे रेडी. तर बघू शकता, लाईक करा. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला कोपऱ्या लेअरवरती क्लिक करायचं व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी आणि एक्सपोर्ट इथे एक बटनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो एका मिनिटात तुम्हाला काय येतो सेव्ह होण्यास सुरू होऊन जाईल. तर वाहून ही काही ॲडोली आलती. तर त्याच्यानंतर काय आहे, तुम्ही ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे, काही विषय नाही. तर तुमचा व्हिडिओ सेव्ह होण्यास प्रोसेसिंग चालू झाली, त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासोबत तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे डेली एडिटिंग बघायची असेल तर बेस्ट उपाय म्हणजे काय, आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. कारण की आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला इतर जे काही व्हिडिओ एडिटिंग आहे ते डेली बघायला मिळणार आहे, ते पण फ्री मटेरियलसोबत. तोपर्यंत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तर काय विषय नाही. जय जाऊ जय शिवराय.